उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. बांद्रा येथील ठाकरे गटाची शाखा पाडल्यावरून आरोप प्रत्यारोप होत असताना पुन्हा एकदा नितेश राणेंनी संजय राऊत यांना लक्ष केलंय. स्वस्थ असलेल्या कपिल सिब्बलने म्हणजे शिवसेनेच्या कपिल सिब्बलने मोठा धिंगाणा केला तिकडे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सगळे ओरड घालतात की बाळासाहेबांचा फोटो तिथे तोडला, काढला. जो व्हिडिओ काल मी माझ्या ट्विटरवर टाकलाय तिथे स्पष्ट दिसतंय की पालिका अधिकाऱ्यांनी ते फोटोग्राफ तोडण्याच्या अगोदर काढण्याची परवानगी दिलेली होती. मग कुठल्या तोंडाने यांनी अधिकाऱ्यांना मारलं? कशाला जनतेला धूळफेक करताय की बाळासाहेबांचा फोटो तोडला? आणि आज सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे शाखा तोडणं हे नीचपणा आहे, नीचपणाचं लक्षण आहे असं संजय राजाराम म्हणतो. आणि शाखा तोडण्याचा आदेश हा वर्षावरून आला. आता तुझ्या मालकाच्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठले कुठले आदेश कोणाकोणाच्या घरात घर तोडण्याचे यायचे आणि त्याच्यामध्ये सर्वात पुढे हा तुझा अनिल परब असायचा तक्रार करण्यामध्ये. ह्याची यादी तुला देऊ का? क्या गजनी झालेला आहात तुम्ही? कंगना राणावतचं घर कोणी तोडलं? ऑफिस कोणी तोडलं? त्या राणा दाम्पत्याचं घर कोण तोडायला निघालेलं? सकाळ संध्याकाळ तुझा मालक आणि तुझी मालकीन हे राणेंचं घर तोडण्यासाठी महापालिकेच्या आयुक्ताला कितींदा फोन करायचे. हे आदेश हे वर्षावरून यायचे तेव्हा. मग तुझ्या मालकाला मी नीच लोकांचा प्रमुख म्हटलं तर चालेल का? कारण सर्वात मोठा नीच हा मातोश्रीच्या 3ऱ्या माळ्यावर बसलाय, जो लोकांची घरं तोडण्याचे आदेश देतो. आणि एक प्रश्न मला तुझ्या मालकाला विचारायचा आहे संजय राजाराम राऊत, की तुझ्या मालकांनी 2014 ते 19 मध्ये सत्तेमध्ये असताना भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी असताना मातोश्री 2 हे रेग्युलराइज करून घेतलं की नाही? मग एवढे वर्ष तुझा मालक मुख्यमंत्री पण राहिला 2.5 वर्ष. बाळासाहेबांचा पुत्र मुख्यमंत्री होता. मग का नाही जेवढ्या शाखा मुंबईमध्ये आहेत त्या सगळ्या जणांना मातोश्री 2च्या अगोदर तुम्ही रेग्युलराइज करा. सगळ्यांना योग्य जागा द्या, जेणेकरून उद्या तोडता कामा नाही, शिवसेनेकडून अडचणी येता कामा नाही. असे आदेश तुझ्या मालकांनी का दिले नाहीत? स्वतःच्या घराबद्दल विचार केला की नाही? माझं घर नियमित असलं पाहिजे, नियमामध्ये असलं पाहिजे. मग मुंबईमध्ये असलेल्या ज्या काही शाखा ज्या वर्षानुवर्ष उभ्या आहेत त्यांना 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये किंवा सत्तेमध्ये असताना मुंबईतल्या असलेल्या शाखा नियमित का केल्या नाही तुझ्या मालकांनी? ह्याच्या प्रश्नाचं उत्तर पहिला उद्धव ठाकरेंनी शिवसेनेकांना द्यावं ना. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.